Hello student, today we are going to learn chapter 1, that is in Sahyadri Hills, a lesson in humility, written by Sudha Murthy. First at all, going to explain question and answer. First at all, I would like to explain the introduction of the lesson or the introduction of the Sudha Murthy as a writer. First at all, see in Sahyadri Hills. व्हॉट इज सह्याद्री हिल्स? सह्याद्री हिल्स म्हणजे काय, किंवा या लेसनचं नाव सह्याद्री हिल्स अ लेसन इन ह्युमिलिटी असं का आहे, तर ते आपण पाहणार आहोत. तर बघा या ठिकाणी ॲक्च्युली इन सह्याद्री हिल्स ऑल ऑफ यू नो, बिकॉज वी लिव्ह इन महाराष्ट्र, दॅट इज व्हाय वी ऑल नो व्हॉट इज सह्याद्री. सह्याद्री हिल्स आर वेस्टर्न घाट्स. महाराष्ट्रामध्ये पश्चिमेला जे काही घाट आहेत आपले, तर त्यालाच आपण सह्याद्री हिल्स असं म्हणतो. देर आर लार्ज माउंटन रेंजेस, different kind of mountain ranges that covers an area of 1,14,000. जवळजवळ 1,40,000 एवढं जे अंतर आहे, तर ते वेस्टर्न घाटने किंवा सह्याद्री हिलने व्यापलेलं आहे. स्क्वेअर किलोमीटर एवढं त्याचं काय आहे, तर लांबी आहे. असा ही सह्याद्री हिल्स आहेत. अँड दॅट कव्हर्स, मग त्याच्यामध्ये कुठले कुठले एरियाज येतात तर या सह्याद्री हिल्समध्ये, तर केरळ असेल, तामिळनाडू, कर्नाटका, गोवा अँड महाराष्ट्र. तर ह्या सगळे भाग जे आहे, तर ते वेस्टर्न घाट्समध्ये येतात आणि त्यालाच सह्याद्री हिल्स असं म्हणतात. अ लेसन इन ह्युमिलिटी. आणि त्याच्यामध्येच सुधा मूर्ती यांना जो धडा शिकायला भेटला त्या सह्याद्री हिल्समध्ये, तर तो धडा म्हणजे कोणता होता, तर ह्युमिलिटी. ह्युमिलिटी म्हणजे काय, तर नम्रता. म्हणजे माणसाच्या अंगी नम्रता जी असते, किंवा नम्रता म्हणजे काय, लेखिकेला आलेला जो अनुभव आहे ह्युमिलिटी बद्दलचा, तर तो सह्याद्री हिल्समध्ये आलेला आहे. दॅट इज वाय दिस इज द नेम ऑफ लेसन इन सह्याद्री हिल्स, अ लेसन इन ह्युमिलिटी. नाउ लेट अस सी अबाउट द रायटर सुधा मूर्ती, अ प्रोफेसर बाय प्रोफेशन, imparts education to the society at large through her books like Wise and Otherwise. तर त्या एक प्रोफेसर होत्या प्रोफेशनने, एज्युकेशन टू द सोसायटी, आणि समाजासाठी त्यांनी खूप सगळं शिक्षण स्वतः घेतलंय आणि समाजालाही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शी हॅज रिटन डिफरंट काइंड्स ऑफ बुक्स. वेगवेगळे पुस्तकंही त्यांनी लिहिलेले आहे. त्यामध्ये डॉलर भाऊ असेल, महाश्वेता देवी एक्सेट्रा असेल. हर लिटरेचर इज स्ट्रॉंगली बेस्ड ऑन हर रिअल लाईफ एक्सपिरियन्सेस. शी हॅज रिटन डिफरंट काइंड ऑफ लिटरेचर. त्या लिटरेचरमध्ये त्यांचे जे लाईफ एक्सपिरियन्सेस आहेत, तर त्याचं वर्णन त्यांनी बऱ्याच लिटरेचरमधून आपल्याला बघायला भेटते. व्हॉट कम्स फ्रॉम द इन्फोसिस फाउंडेशन फाउंडेड बाय द सुधा मूर्ती कपल. तर सुधा मूर्ती हे जे कपल होतं, तर यांनी इन्फोसिस या कंपनीचं स्थापना केलेली होती, असं ते कपल होतं. शी कंट्रीब्यूट्स मोस्ट ऑफ हर टाइम फॉर अँड अमंग्स द पुअर अँड नीडी पीपल. The couple was very rich, couple was more educated, but they waste their life for the only for the poor and needy people. असे हे मोठे लोक होते, सिंपल लिव्हिंग आणि हाय थिंकिंग असणारे, पुअर लोकांसाठी, निडी लोकांसाठी काम करणारे, अशा हे लेखिका होत्या. The book Wise and Otherwise would mark a question on her ability of writing such outstanding books. So are they lucid in presentation and honest stories lived among the people she deals about. तर त्या खूप मोठ्या अशा लेखिका होत्या. इन्फोसिसच्या त्या संस्थापक पण होते. तरीसुद्धा सह्याद्री हिल्स असेल किंवा वेस्टर्न घाट्स असेल, तर त्या एरियामध्ये राहून, आदिवासी लोकांच्या मध्ये जाऊन, तिथल्या लोकांचा अभ्यास करून त्यांच्या काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. द स्टोरीज आर मेमरीज ओव्हर ह्युमलिंग एव्हरी रॅशनल इंडियन टू इंट्रोस्पेक्ट अबाउट हर कंट्रीब्युशन टू द सोसायटी. आणि या स्टोरीमधून थोडक्यात त्यांचं भारतीय समाजाबद्दल जे काही कंट्रीब्युशन आहे, तर ते थोडक्यात आपल्याला या लेसनमधून बघायला भेटणार आहे. किंवा त्यांच्या बऱ्याचशा स्टोरीजमधून आपल्याला त्यांचं सगळं काही आठवण जी आहे, तर भारतीय समाजासाठी त्यांनी काय केले, तर हे आपल्याला त्यांच्या बऱ्याचशा स्टोरीमधून दिसून येते. In Sahyadri Hills, A Lesson in Humility is a story by Sudha Murthy about her experiences with the tribals in the hilly area of Sahyadri. तर हर ओन एक्सपिरियन्सेस या लेसनमध्ये काय सांगतायत आपल्याला लेखिका, की त्यांना स्वतःला आलेले अनुभव. कोणते अनुभव, की जे सह्याद्रीच्या घाटामध्ये, सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये
त्या जेव्हा ट्रायबल्स म्हणजे तिथल्या कम्युनिटीमध्ये जाऊन त्या जेव्हा राहायच्या, त्यांना जे एक्सपिरियन्सेस आले, तर ते या लेसनमधून त्यांनी सांगायचा प्रयत्न केलाय. शी हॅड ब्रॉट क्लोथ्स अँड अम्ब्रेलाज फॉर द चिल्ड्रन स्टडीइंग इन द रूरल स्कूल देअर. Once what happens? Once she brought clothes and umbrellas for the poor people, which they were lived in the Sahyadri Hills. त्या सह्याद्री हिल्समध्ये राहणारे जे काही आदिवासी लोक होते, त्यांच्यासाठी एकदा लेखिकेने अंब्रेला आणि काही क्लोथ्स गरीब मुलांना घेऊन आलेल्या होत्या त्या. However, the senior most person of the tribe, Thandappa, refused to accept them. बघा, तर त्या एरियामध्ये असणारा, आदिवासी एरियामध्ये असणारा एक थंडप्पा नावाची एक सिनियर व्यक्ती असते आणि ती सिनियर व्यक्ती काय करते? शी रिजेक्ट दॅट अम्ब्रेलाज अँड क्लोथ्स फॉर द चिल्ड्रन. म्हणजे हा जो अनुभव आहे लेखिकेला, तर याच्यातूनच लेखिकेला ह्युमिलिटी म्हणजे काय, तर नम्रता काय असते याचा अनुभव याच ठिकाणी लेखिकेला येतोय. बघा, दो द थंडप्पा वॉज अ पुअर मॅन, though he was poor, he rejected the clothes and umbrellas by the writer. रायटरकडून ज्या काही कोट्स असतील, अम्ब्रेलाज असतील, ते त्यांनी काय केले? रिजेक्ट केले. आपण बघतो बघा, एखादा गरीब व्यक्ती असेल, त्याला काही द्यायला लागलं तर तो लगेच घेतो. परंतु या स्टोरीमधला थंडप्पाने त्या वस्तू घेतलेल्या नाहीयेत आणि हा जो अनुभव आलेला आहे लेखिकेला, तर तोच अनुभव या लेसनमधून लेखिका आपल्याला सांगायचा प्रयत्न करतात. इन दॅट वे दिस इज अबाउट द इंट्रोडक्शन. नाव लेट अस सी द समरी ऑफ द लेसन इन सह्याद्री हिल्स. A lesson in humility. The story begins with a visual trait describing Sahyadri Hills. First at all, when the story starts, the starting of the story is by Sahyadri Hills, a densely forested region in Karnataka. कर्नाटकामध्ये असणाऱ्या अतिशय फ्रॉस्टेड अशा प्रकारचं हे ठिकाण होतं सह्याद्री हिल्स. Through her description, mild smell of exotic trees. How was the description? How was the atmosphere of that place? तर तिथलं atmosphere कसं होतं? Mild smell of exotic trees. There were exotic means different kind of trees. वेगवेगळ्या प्रकारची विदेशी झाडं त्या ठिकाणी होते. Different kinds of shrubs. Shrubs म्हणजे छोट्या छोट्या वेगवेगळ्या वनस्पती त्या ठिकाणी होत्या. And flowers. The chirping of different kinds of bird. सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्या ठिकाणी गात होते. The gentle whistle of the unpolluted breeze. And there was a very gentle whistle, there was a very gentle gale, and that gale was unpolluted. सुंदर असं ब्रीज, मंद असा हवा, मंद असा वारा त्या ठिकाणी येत होता. There were different kinds of beautiful trees, shrubs and flowers, and birds were chirping, and there was a small unpolluted breeze. Sudha Murthy kindles the reader's senses. Here she wanted to kindle the reader's senses. Reader's senses म्हणजे काय? तर या ठिकाणी ॲक्च्युअली वाचक लोकांना त्या ठिकाणचं ॲटमॉस्फिअर लेखिका ॲक्च्युअली लगेच त्यांना जाणवायला लावते या ठिकाणी. द पोएट अँड रायटर इन हर इज एक्सायटेड with the scenic beauty of the woods. And here poet and the writer in her is excited. जे काही पोएट असतील, रायटर असतील किंवा जे काही रीडर असतील, तर त्या वूडचं ब्युटी ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर एक्सायटेड होतील असा प्रयत्न या ठिकाणी सुधा मूर्ती यांनी केलेला आहे. ॲक्च्युअली जेव्हा तुम्ही लेसन पाहता, तर लेसनमध्ये खूप छान वर्णन आहे, परंतु समरी म्हटल्यानंतर कोणतीही गोष्ट ही शॉर्ट असते. The story is all about Mrs. Murthy's contribution to the rural school student in Sahyadri Hills. तर बघा, व्हॉट इज द थीम ऑफ द लेसन? लेसनचं थीम काय आहे? व्हॉट इज द सेंट्रल आयडिया ऑफ द लेसन? तर इट इज अबाउट मिसेस मूर्तीज कंट्रीब्युशन टू द रुरल स्कूल स्टुडंट इन सह्याद्री हिल. सह्याद्री हिल्समध्ये असणारे जे काही रुरल स्कूल्स होते, व्हिलेज स्कूल होते, त्या व्हिलेज स्कूलमध्ये वावरत असताना त्यांना जे जे काही अनुभव आले, तर ते सगळे अनुभव या लेसनमधून लेखिकेने सांगायचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे. The writer asked the children who were standing around her what they wanted. The writer asked the children. Once what happens? Writer, लेखिका ज्या आहेत त्या सह्याद्री हिल्स मधल्या रुरल एरियाज मधल्या स्कूलमध्ये गेल्यात आणि मुलांना त्यांनी प्रश्न विचारलाय. चिल्ड्रन हू वे स्टँडिंग अराउंड यू व्हॉट दे वॉन्टेड.
मीन्स व्हॉट डू यू वॉन्ट, तुम्हाला काय हवं आहे. तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या ह्या सगळं ॲटमॉस्फिअर पाहिल्यानंतर त्या मुलांना विचारतात की तुम्हाला काय हवं आहे. फ्यू यंगस्टर्स टोल्ड हर दॅट दे हॅव हर्ड ऑफ कॉम्प्युटर्स बट दे हॅव नॉट सीन देम एक्सेप्ट ऑन TV. So that small children speak with the writer and they told her that they have heard of computers. मग त्या छोट्याल्या मुलांनी लेखिकेला विचारलं की वी हॅव हर्ड कॉम्प्युटर्स बट वी हॅव नॉट सीन कॉम्प्युटर्स अँड वी हॅव सीन दॅट कॉम्प्युटर ओनली ऑन द TV. टीव्हीवरतीच आम्ही कॉम्प्युटर पाहिलेले आहेत, आम्हाला कॉम्प्युटर माहिती नाही. सो दे वॉन्टेड टू लर्न कॉम्प्युटर्स अँड दे told the writer that we want to see the computer, we want to learn the computers. They asked for books about computers that were written in Kannada. आणि त्याचबरोबर ते त्यांना असे काही बुक्स हवे होते की दॅट बुक्स वॉज टोटली रिटन इन कॅनडा. कॅनडा लँग्वेजमध्ये लिहिलेले बुक्स आम्हाला हवे आहेत असंही ते म्हटले. सुधा मूर्तीज प्रॉमिस देम दॅट शी वुड लुक फॉर दोज बुक्स इन बँगलोर. आणि मग सुधा मूर्ती त्यांना प्रॉमिस देतात की मी बँगलोरवरून तुम्हाला ही सगळी पुस्तके काय करेल, आणून देईल की जी कन्नडा लँग्वेजमध्ये लिहिलेली आहेत. अँड इफ शी डज नॉट फाइंड एनी शी वुड राईट अ बुक हरसेल्फ. दिस मेड द चिल्ड्रन हॅपी अँड शी अल्सो प्रॉमिसेस दॅट चिल्ड्रन if I will not find any book which is written on the Canada, I myself will write the book. मी स्वतः एक तुम्हाला पुस्तक लिहील आणि मी तुम्हाला काय करू, आणून देईल. द मेड द चिल्ड्रन हॅपी and that is why the students were very happy and excited. Thandappa is a tribal village. That was the first point of the lesson. म्हणजे पहिल्या पॉईंटमध्ये लेखिकेने मुलांसोबत आलेला जो अनुभव आहे तर तो आपल्याला या लेसनमधून सांगितलेला आहे. सेकंड थिंग, दुसरी गोष्ट कोणती आहे? थंडप्पा इज अ ट्रायबल विलेज एल्डर. लेखिकेला दुसरा आलेला अनुभव जो होता त्या सह्याद्री हिल्समध्ये, तर एक त्या ठिकाणी जी ट्रायबल म्हणजे एक जमात होती आणि आदिवासी जमातीमध्ये असणारा एक एल्डर पर्सन, त्याचं नाव आहे थंडप्पा, हू हायलाइट्स द प्रॉब्लेम्स फेस्ड बाय चिल्ड्रन इन हिज विलेज. And when Sudhamurti asked the Thandappa about the problems of school children and problems of the people, at that time Thandappa told him, highlights the problems faced by children in his village. But when the author goes back to give a few essentials to the children, आणि त्याच वेळेला थंडप्पा पण त्यांना त्यांच्या गावातले प्रॉब्लेम सांगतात. पण त्याच वेळेला लेखिका काय करतात, की लेखिकांना त्या मुलांना काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं बघा. दॅट टाईम व्हॉट हॅपन्स, विच वेअर दॅट गिफ्ट्स वेअर क्लोथ्स अँड अम्ब्रेलाज. बट थंडप्पा रिफ्युजेस टू ॲक्सेप्ट देम अनलेस द ऑथर ॲक्सेप्टेड देअर गिफ्ट फर्स्ट. आणि थंडप्पा जे आहे तर तो ते गिफ्ट काय करतो, रिजेक्ट करतात. का बरं रिजेक्ट करतात? बिकॉज when Sudhamurti came over there, Thandappa gave them some drink and Sudhamurti rejected that drink. सुधामूर्तीने ते जे ड्रिंक होतं किंवा जसं आपल्याकडे चहा वगैरे देतो आपण, इन दॅट वे त्यांनी जे ड्रिंक दिलेलं होतं ते सुधामूर्तीनं रिफ्यूज केलं. अँड दॅट इज व्हाय थंडप्पा अल्सो रिफ्युजेस द गिफ्ट्स फ्रॉम सुधामूर्ती. म्हणजे ह्याच्यातून त्यांच्या ठिकाणी किती नम्रता आहे ही गोष्ट लेखिकांच्या लक्षात आली. द स्टोरी अंडरपिन्स द इम्पॉर्टन्स ऑफ रेसिप्रोसिटी. रेसिप्रोसिटी म्हणजे काय, तर परस्पर सहकार्य. म्हणजे सहकार्य कसं असतं, सहकार्य एकमेकांना घेत असताना जर दुसऱ्याने केलं तरच समोरच्याने ॲक्सेप्ट करावं. एकाने केलं आणि दुसऱ्याने ते रिजेक्ट म्हणजे एकमेकांनी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, हेच याच्यातून दिसून येते. इरिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट, कुठल्याही जाती धर्माची पर्वा न करणं, इरिस्पेक्टिव्ह क्रीड ऑर स्टॅचर. क्रीड म्हणजे पंथ असेल, कास्ट म्हणजे जात धर्म असेल, स्ट्रॉचर म्हणजे उंची. म्हणजे कोणीही श्रेष्ठ नाही, कनिष्ठ नाही, गरीब नाही, श्रीमंत नाही. तर ही जी गोष्ट आहे या ठिकाणी आपल्याला थंडप्पाच्या स्टोरीमधून आणि लेखिकेच्या अनुभवातून दिसून येते. नेक्स्ट, at this point of time, Thandappa gave her a bottle of juice made from a red fruit.
सुधामूर्ती ज्यावेळेला त्या ठिकाणी गेल्या, थंड पाणी त्यांना एक पाहुणचार म्हणून एक ज्यूस दिलेलं होतं. दॅट ज्यूस वेअर मेड फ्रॉम अ रेड फ्रूट. Sudhamurti was hesitant to accept it as she had gone there to give what she could and not accept. Sudhamurti was very simple person. त्या जेव्हा त्या ठिकाणी गेल्या, तर त्यांना थोडंसं नको वाटलं ते ड्रिंक घ्यायला. कारण का? टू एक्सेप्ट इट ॲज शी हॅड गॉन देअर टू गिव्ह. कारण त्यांनी असा विचार केला होता, की मी त्या ठिकाणी गेले, कशासाठी गेले? ओन्ली टू गिव्ह, नॉट टू टेक. त्यांचा स्वभावच असा होता, की दुसऱ्यांना देत राहायचं, दुसऱ्यांचं घ्यायचं नाही. दॅट इज व्हाय शी रिजेक्टेड दॅट ड्रिंक. आणि म्हणून त्यांनी ते ड्रिंक काय केलं? रिजेक्ट केलं. शी कुड नॉट एक्सेप्ट दॅट ड्रिंक. Moreover, the locals themselves had hardly anything to eat and drink. आणि जसं ग्रामीण भाग होता, आदिवासी एरिया होता, जास्त काही फूड वगैरे किंवा दुसरे काही ड्रिंक त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं. म्हणून त्यांनी साधं फळापासून बनवलेलं ते ड्रिंक सुधामूर्ती यांना दिलं. बट शी रिजेक्टेड दॅट ड्रिंक बिकॉज शी ओन्ली वॉन्टेड टू गिव्ह. तिला फक्त काय पाहिजे होतं, की देणं, घेणं हे त्यांना माहिती नव्हतं. देन व्हॉट हॅपन्स? थंडप्पा अल्सो डिक्लाइन हर गिफ्ट्स. थंडप्पा पण बघा, त्यांनी पण लेखिकेने जे गिफ्ट दिलेलं होतं त्या ठिकाणी अम्ब्रेला असेल, क्लोथ्स असतील, तर थंडप्पाने ते सुद्धा काय केले? रिजेक्ट केले. ही एक्सप्लेन दॅट ॲज अ मॅटर ऑफ प्रिन्सिपल सेट अपॉन देम बाय देअर अँसेस्टर्स. आणि त्यांच्या ते थंडप्पा होते, त्यांच्या ट्रायबलमध्ये, त्यांच्या जमातीमध्ये हे एक तत्वच होतं, की त्यांच्या पूर्वजांनी, अँसेस्टर म्हणजे काय? त्यांच्या पूर्वजांनीच त्यांना असं सांगितलेलं होतं. काय? की दे कुड ओन्ली ॲक्सेप्ट गिफ्ट्स from someone when he had something to offer in return and it was accepted. तर त्यांच्या पूर्वजांनी काय सांगितलं होतं किंवा पूर्वजांची काय प्रथा होती, की तुम्ही एखाद्याचं गिफ्ट ॲक्सेप्ट करायचंय. कधी? when he had something to offer in return it was accepted. ज्यावेळेला समोरचं तुम्हाला काहीतरी देतोय, त्याच वेळेला तुम्ही समोरच्याला काहीतरी दिलं पाहिजे, समोरच्याने ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे, तरच समोरच्याचं गिफ्ट आपण काय करावं? ॲक्सेप्ट करावं. म्हणजे बघा, व्हॉट ग्रेटनेस ऑफ दॅट पुअर पीपल हिअर सुधामूर्ती वॉन्टेड टू टेल अस. किती मोठं उदाहरण सुधामूर्ती आपल्याला या ठिकाणी सांगतायत, की जे थंडप्पा वॉज व्हेरी पुअर, ही वॉज लिव्हिंग इन व्हेरी पुअर निग्लेक्टेड एरिया, की आदिवासी समाजात ते राहत होते आणि त्या ठिकाणच्या लोकांची जी थिंकिंग कॅपॅसिटी होती, ती अशी होती, की काय? की गिव्ह फर्स्ट ॲट ऑल, गिव्ह अँड देन टेक. अगोदर द्यायचं आणि नंतर घ्यायचं. तर हा जो मनाचा मोठेपणा आहे, तर हाही मोठेपणा लेखिकेला या ठिकाणी त्यांचा बघायला भेटलाय. दॅट इज वाय द नेम ऑफ लेसन इज सह्याद्री हिल्स. आणि ह्युमिलिटी, अ लेसन इन ह्युमिलिटी हे नक्कीच असावं असं मला वाटतं. अनडाउटेबली सुधामूर्ती वॉज इम्प्रेस्ड अँड हंबल by the high principles followed by an old tribal math with no schooling. तर बघा, लेखिकेला हा जो माइंड ब्लोईंग असा अनुभव त्या ठिकाणी आला. कोणता? की शी वॉज टोटली इम्प्रेस्ड अँड हंबल बिकॉज ऑफ देअर हाय प्रिन्सिपल. त्यांचं जे उच्च असं तत्व होतं. आणि त्या कोणता माणूस होता तो? ओल्ड होता, ट्रायबल मॅन अँड नो स्कूलिंग. ही वॉज इलिटरेट, ही वॉज अनएज्युकेटेड पर्सन. दो ही वॉज अनएज्युकेटेड पर्सन, ही हॅव डिफरंट काइंड्स ऑफ हाय प्रिन्सिपल्स ऑफ देअर अँसेस्टर्स. म्हणजे शाळा शिकलेले नसताना, निरक्षर असताना सुद्धा किती नम्रता त्या लोकांच्या ठिकाणी होती, किती रिस्पेक्ट, किती मोठेपणा त्यांच्यामध्ये होता. हा अनुभव लेखिकेला या ठिकाणी आलेला आहे. ह्युमिलिटी. Sudhamurti writes about lesson on humility in accepting gifts at the hands of the uneducated, like the tribal chief in the story. म्हणजे ह्युमिलिटी म्हणजेच काय? तर नम्रता. तर लेखिकेला जो नम्रतेबद्दलचा अनुभव या ठिकाणी आलेला आहे, तर त्या अनएज्युकेटेड व्यक्तीकडून आलेला आहे. इन सह्याद्री हिल्स द स्टोरी टीचेस अ फिलॉसॉफी ऑफ लाईफ विच सेज. तर बघा विद्यार्थ्यांनो, खूप सुंदर अशा प्रकारचं थीम किंवा खूप सुंदर अशा प्रकारचं थीम तुम्हाला कंटेंट या स्टोरीमधून किंवा या लेसनमधून घ्यायला भेटते. की ती पूर्ण जीवनाची फिलॉसॉफी आहे आपल्या. काय? विच सेज गिव्ह व्हेन यू टेक. ज्यावेळेला तुम्ही समोरच्याकडून काहीतरी घेताय, त्याच वेळेला तुम्ही त्याला काहीतरी दिलं पाहिजे. किंवा म्हणजे
घेतलंच पाहिजे असं काही नाही, तर अगोदर आपण समोरच्याला काहीतरी दिलं पाहिजे. हा खूप मोठा लेसन, लाईफ लेसन, लाईफ फिलॉसॉफी आपल्याला या लेसनमधून शिकायला भेटते. अँड दॅट इज व्हाय यू अल्सो कीप इट इन माइंड फर्स्ट थिंग दॅट गिव्ह व्हेन यू टेक. जेव्हा काहीतरी घेता, तेव्हा तुम्ही समोरच्याला काहीतरी दिलंच पाहिजे. नॉट ओन्ली टू टेक, फक्त घ्यायचं नाही कधीच आयुष्यामध्ये. टू एनलाइटन द ग्रेस ऑफ ॲक्सेप्टिंग अ गिफ्ट, सुधा मूर्ती सेज दॅट a gift should not be valued on its price as it is the thought which is more important. मग त्या म्हणतात की जे गिफ्ट आहे तर त्याचं व्हॅल्यू या ठिकाणी नाहीये, किंवा गिफ्ट किती पैशाचं आहे, गिफ्टचं प्राइस किती आहे हे महत्त्वाचं नाहीये. तर व्हॉट इज ग्रेट, व्हॉट इज इम्पॉर्टंट, थॉट बिहाइंड दॅट गिफ्ट. त्या गिफ्ट मागचा जो काही विचार आहे, इमोशन्स बिहाइंड दॅट गिफ्ट्स, त्या गिफ्ट्स मागच्या ज्या काही भावना आहेत, दॅट इमोशन्स आर मोर इम्पॉर्टंट. गिफ्ट इज नॉट इम्पॉर्टंट बट द इमोशन्स बिहाइंड दॅट गिफ्ट इज more important. This story teaches a lesson of humility in the workers who bless Sudha Murthy with good health and prosperity. मग ही जी स्टोरी आहे आपल्याला, तर तो हाच लेसन देते की ह्युमिलिटी इन वर्कर्स, लोकांच्यामध्ये, कामगारांच्यामध्ये जी काही नम्रता आहे, आणि त्या नम्रतेमुळेच कामगार लोक सुधा मूर्ती यांना काय करायचे की विश करायचं, गुड फॉर गुड हेल्थ अँड प्रॉस्पेरिटी, चांगल्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या भरभराटीसाठी. ह्याच नम्रतामुळे वर्कर लोक लेखिकेंना विश करत असायची. शी एम्पथायझेस विथ दोज गिफ्टेड स्टुडंट्स हू ड्यू टू पॉवर्टी आर अनेबल टू अफोर्ड अ प्रॉपर एज्युकेशन. शी ऑल्सो एम्पथायझेस, त्याचबरोबर त्यांनी अजून कशावरती भर दिला या स्टोरीमध्ये, तर जे काही स्टुडंट होते त्या ठिकाणी, बिकॉज ऑफ पॉवर्टी दे वेर अनेबल टू टेक प्रॉपर एज्युकेशन. दारिद्र्यामुळे ती मुलं चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊ शकत नव्हती. डिस्पाइट देअर इंटेलिजन्स, सुधा मूर्ती फील्स दॅट सच स्टुडंट्स कॅन अचीव ग्रेट हाईट्स ऑफ सक्सेस इफ हेल्प फायनान्शियली. And she also thought that she also decided to help that poor and needy people. त्या गरीब आणि गरजू मुलांना मदत करायची त्यांनी ठरवली. कारण का की ते फिनान्शियली ते कसे आहेत, हेल्पलेस आहेत, आणि त्यांना जर आपण मदत केली तर नक्कीच दे कॅन अचीव ग्रेट हाईट ऑफ सक्सेस. तर ते चांगल्या प्रकारचं सक्सेस त्यांच्या लाईफमध्ये मिळू शकतात, असं सुधामूर्तींनी विचार केला. विचारच काही केला नाही, तर त्या प्रकारे त्यांना हेल्पसुद्धा केली. इफ हेल्प फिनान्शियली टू परस्यू देअर स्टडीज अँड हॅज मेड इट वन ऑफ हर लाईफ्स मिशन टू हेल्प डिझर्विंग अँड नीडी स्टुडंट. अँड फ्रॉम दॅट देअर लाईफ मिशन वॉज, त्यांच्या जीवनाचं जे मिशन होतं तर ते काय होतं, ओनली टू हेल्प, दुसऱ्यांना मदत करणं, अँड नीडी स्टुडंट, गरजू लोक असतील, गरजू विद्यार्थी असतील तर त्यांना मदत करणं. कशासाठी, टू गेट गुड सक्सेस इन देअर लाईफ, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सक्सेस मिळावं म्हणून मदत करणं. असं सुधा मूर्तींनी एक चांगल्या प्रकारचं सोशल वर्क केलेला आहे. आणि सोशल वर्क करत असतानाच त्यांना हा जो एक छोटासा अनुभव आलेला आहे, तर तोच अनुभव ई सह्याद्री हिल्स अ लेसन इन ह्युमिलिटी या लेसनमधून त्यांनी आपल्याला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. इन दॅट वे दिस इज अबाउट द समरी ऑफ द लेसन. ही समरी ऐकल्यानंतर जे काही प्रश्न परीक्षेमध्ये येतील, तर त्या प्रश्नावरती फक्त समरी जरी केली तुम्ही, तर छान प्रकारे उत्तर तुम्हाला नक्कीच लिहिता येऊ शकतं. परंतु समरीच नाही तर मी क्वेश्चन आन्सर पुन्हा एक्सप्लेन करणार आहे या लेसनच्या माध्यमातून. तर दिस इज इनफ फॉर टुडेज व्हिडिओ. इफ यू लाईक दिस व्हिडिओ, प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आणि कमेंट.